नागपूर जिल्ह्यातील देवलापार आदिवासी बहुल भागात वाघाचा हैदास काही थांबेनासा झाला आहे. पाळीव प्राण्यासह माणसाची देखील शिकार वाघ करीत आहे. यामुळे परिसरात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. अशी स्थिती सुरू असताना गुरे घेऊन चराईसाठी जंगलात गेलेल्या गुराख्यावर दबा धरून असलेल्या वाघाने हल्ला करून जागीच ठार केल्याची घटना रविवारी 6 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4 वाजताच्या सुमारास समोर आली आहे. ही घटना पौनी वन परिक्षेत्र लाखापूर शिवारात येणाऱ्या बीट क्रमांक 750 मध्ये घडली असून राजकुमार दशरथ खंडाते वय 57 वर्ष राहणार खानोरा पोस्ट हिरवा बाजार तालुका रामटेक असे मृत गुराख्याचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार खनोरा येथील रहिवासी राजकुमार खंडाते यांच्या शेतालगत असलेल्या पौनी वन विभाग बेदला बीट कक्ष क्रमांक 750 मध्ये गुरे चराई करता घेऊन गेले होते. मृतक राजकुमार यांच्या गुरांना पाणी पाजण्याकरिता तलावाकडे घेऊन गेले असता त्याच परिसरात दबा धरून बसलेल्या वाघाने त्यांच्यावर हल्ला चढविला व तोंडात धरून त्याला 1 किलोमीटरपर्यंत फरफटत नेले. ही घटना पाहून सर्व गुरे सैरावैरा पळायला लागल्याने ही बाब मृतकाच्या पत्नीच्या लक्षात आली. समोर जाऊन बघितले असता आपल्या नवऱ्याला वाघ घेऊन जात असल्याचे दिसताच तिने आरडाओरड करण्यास सुरुवात केली. आवाज ऐकून सोबत असलेले गुराखी धावले व आवाज केला असता वाघ राजकुमारला सोडून निघून गेला. वाऱ्यासारखी ही माहिती खनोरा गावात पसरली. लगेच गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली व घटनेची माहिती पौनी वन विभाग व देवलापार पोलिसांना देण्यात आली. पौनी वन विभागाचे प्रभारी वन परिक्षेत्र अधिकारी ऋषिकेश पाटील व देवलापारचे ठाणेदार नारायण तुरकुंडे यांनी घटनास्थळ गाठले. या घटनेने घटनास्थळावर तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाल्याचे चित्र होते. वन विभाग व पोलिसांनी प्रेताचा पंचनामा करून प्रेत उत्तरीय तपासणी करता न्यावे लागले असे बोलले जातात. या घटनेने घटनास्थळावर तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाल्याचे चित्र होते. वन विभाग व पोलिसांनी प्रेताचा पंचनामा करून प्रेत उत्तरीय तपासणी करता न्यावे लागले असे बोलले असता आधी त्या वाघाला जेरबंद करण्याची मागणी गावकऱ्यांनी लावून धरली. मात्र वन विभागाने गावकऱ्यांची समजूत काढून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालय देवलापार येथे नेण्यात आले.